नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव मनोज चंद्रकांत बरुरे. मी 2006 पासून श्री खुलेश्वर प्राथमिक विद्यालय येथे सहशिक्षक म्हणून कार्यरत आहे. गेली 1.5 वर्ष शाळा बंद पण शिक्षण चालू आहे. गेली वर्षभर आपण घरी राहूनच अभ्यास, उपक्रम, सण व उत्सव हे साजरे करत आहोत. कारण सर्वांनाच माहीत आहे कोरोना या रोगामुळे. तरी या सर्व गोष्टी आपण याही वर्षी मोबाईलद्वारे करणार आहोत. तरी सर्वांनी आपल्या या अभ्यासात खंड न पडू देता सातत्य राखले पाहिजे. जर अभ्यासातील सातत्य कमी झाली व अभ्यास शाळा सुरू झाल्यावर करू म्हटलं तर आपला अभ्यास व आपण शिकलेल्या सर्व गोष्टींचा आपल्याला विसर पडू शकतो. त्यामुळे एकदा शिकले ते कायम येण्यासाठी त्या गोष्टींचा आपण सराव व सातत्य हा केला पाहिजे. त्यामुळेच अभ्यासात आपल्या खंड न पडू देता शिकलेल्या गोष्टींचा सराव करा. घरी राहूनच आपल्याला दिलेला अभ्यास या सोडवताना काही अडचणी आल्या तर आम्हा गुरुजनांना विचारा. कष्ट व सातत्य हे ठेवले नाही तर काय होऊ शकते याविषयी मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. माझ्या गोष्टीचे नाव आहे कष्टाचे धन. एका गावात दिनू नावाचा शेतकरी राहत होता. त्याला 2 मुले होती. ती फारच आळशी होती. दिनू आता म्हातारपणामुळे थकला होता. एके दिवशी त्याने आपल्या दोन्ही मुलांना जवळ बोलावले व त्यांना सांगितले, मुलांनो, मी आता जास्त दिवस जगणार नाही. मला तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. बाबांनो, आपल्या शेतात मी खूप धन पुरून ठेवले आहे. माझ्या मृत्यूनंतर तुम्ही दोघं मिळून शेत खोदा आणि ते धन दोघे वाटून घ्या. दोन्ही मुले आनंदी झाली. पुढे काही दिवसांनी दिनू मरण पावला. वडिलांच्या मृत्यूनंतर दोन्ही मुलांना शेतातल्या धनाची आठवण झाली. ते दोघं कुदळ घेऊन शेतात गेले. दोघांनी मिळून एक शेत खोदले पण धन काही मिळाले नाही. दुसरे शेत खोदले, तेथेही त्यांना धन मिळाले नाही. असं करता करता तिसरे व चौथेही शेत खोदले, तेथेही त्यांना धन मिळाले नाही. दोन्ही मुले उदास होऊन घरी आली. त्यांच्या शेजारी हरदास काका राहत होते. ते दिनूचे चांगले मित्र होते. त्यांनी आपल्या मित्राची मुले उदास झालेली दिसली. त्यांनी त्याचे कारण विचारले. तेव्हा त्यातील एक म्हणाला, वडिलांनी सांगितले होते की शेतामध्ये खूप धन पुरून ठेवले आहे. 4ही शेती खोदली परंतु धन काही मिळाले नाही. त्याची आम्हाला आता खूप गरज आहे. हे ऐकून हरदास काकांना खूप वाईट वाटले. ही मुले खूप आळशी आहेत हे त्यांना माहीत होते. निराश होऊ नका, आता लवकरच पाऊस पडेल. दोघांनी मिळून शेतात पेरणी करा. नुसते रिकामे बसून काय फायदा राहील या शब्दात हरदास काका यांनी त्यांना समजावले. दोन्ही मुलांनी विचार केला की हरदास काका योग्य तेच सांगत असणार. दोघांनी शेतात काम सुरू केले. खूप कष्ट करून बी पेरले. थोड्याच दिवसात शेतात चांगले पीक दिसू लागले. जे जे शेती पाहत होते ते खुश होत होते, स्तुती करत होते. पिकांची कापणी झाली. धान्य बाजारात विकले गेले. दोन्ही मुलांना त्यातून खूप पैसे मिळाले. ते दोघे आनंदाने घरी आले. हरदास काका यांना ही गोष्ट समजली. त्यांनाही आनंद झाला. त्यांनी दोघांना एके दिवशी बोलावून घेतले व म्हणाले, तुमच्या वडिलांनी शेतामध्ये सोने चांदी पुरून ठेवले नव्हते. ते कष्टातून मिळवायचे होते. तुम्ही शेत खोदून काढले, त्यातून तुम्हाला आज खरे धन मिळाले. अशा प्रकारे कष्ट करा व धन मिळवा. कारण कष्टाचे फळ हे नेहमीच चांगले असते. कष्ट केले तर त्याचे फळ हे मोठेपणी आपल्याला नक्की मिळते. त्यामुळे नेहमी कष्ट करा. धन्यवाद.